नमस्कार, सात्विक आहार या मराठी चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत। तर आज मी तुमच्याकडे एक होम रेमेडी शेअर करणार आहे, जी मी स्वतः आणि माझ्या मुलांसाठी उपयोग केलेला आहे आणि त्याचा मला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे। तुम्हालाही अशा प्रकारे रिझल्ट यावा यासाठीही मी तुमच्यासाठी शेअर करत आहे। तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर आता यासाठी काय लागणार आहे ते आपण बघूयात। यासाठी मी 4 चमचे मध घेतलेला आहे। हे थोडंसं आलं घेतलेलं आहे, जे धुवून पुसून छान सुकवून घेतलेलं आहे आणि आता मी ते छान प्रकारे किसून त्याचा कीस पाडून घेणार आहे। कीस पाडून घेतल्यानंतर हे गाळण्याच्या सहाय्याने मला गाळून मिक्स करून मधामध्ये तुम्ही बघू शकता त्याचा किती छान रस येतो आणि तो रस आपण ह्या मधामध्ये ॲड करून तो तुम्ही फ्रीजमध्ये 4 दिवससुद्धा टिकवून ठेवू शकता। त्याला काहीही वास येणार नाही, कारण त्यामध्ये आम्ही पाण्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त आल्याचा रस आहे आणि मध आहे। पाणी न लावल्यामुळे ते 4 दिवस व्यवस्थित टिकतं आणि हे तुम्ही खोकला येत असेल तर तुमच्या मुलांना तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि हे वापरल्यावर तुम्हाला काय याचे रिझल्ट येतात हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला लिहायला विसरू नका। धन्यवाद।